भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये विविध प्रकारचे सेक्शन्स आहेत। त्या सेक्शनपैकी महत्त्वाचं सेक्शन म्हणजे गोवन सेक्शन, ज्या सेक्शनमध्ये गोव्यातील कलाकारांना आणि गोवन फिल्म इंडस्ट्रीला उभारी मिळण्यासाठी हा सेक्शन आयोजित केला जातो। आणि नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील त्याचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, कारण यावर्षी जवळजवळ 20 चित्रपटांची एंट्री झाल्या होत्या आणि त्यातील 7 चित्रपट यावर्षी निवडले आहेत। त्यातील 5 हे नॉन फीचर आहेत आणि 2 फुल लेंथ फीचर फिल्म्स असणार आहेत। सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दर्जेदार चित्रपट यावर्षी निवडलेले आहेत आणि त्यातीलच एक महत्त्वाचा चित्रपट म्हणजे गाथन हा सिनेमा, जो सिनेमा गोव्यातील एक ज्येष्ठ दिग्दर्शक दिनेश भोसले यांनी दिग्दर्शित केला। आणि त्याच चित्रपटाच्या वतीनं माझ्यासोबत आज बोलण्यासाठी राजेश कारेकर जे या चित्रपटाचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत। सर, तुमचं स्वागत। आणि अगदी सुरुवातीला पहिली प्रतिक्रिया, गोवन सेक्शनमध्ये आपला गोव्याच्या मातीतील सिनेमा गाथन हा सिनेमा सिलेक्ट झाला आहे, पहिली प्रतिक्रिया? ॲक्च्युली खूप मोठी गोष्ट, आमचं फिल्म गाथन हो ओपनिंग फिल्म म्हणून सिलेक्ट जाला आणि इतल्या व्हडलो प्लॅटफॉर्माचेर एंट्री मेळप ही खरीच मोठी गोष्ट आसता। इफ्फी हो वर्सान वर्स जाता आणि ऑफकोर्स इफ्फी गोंयच्या कलाकारां खातीर फिल्मा खातीर प्लॅटफॉर्म दवरता ही बरी गोष्ट आसता। आणि हे फावट आमचे फिल्म गाथन रायटर डिरेक्टर दिनेश भोसले सर, तांकां ऑलरेडी 2 फावटी नॅशनल अवॉर्ड मेळ्ळा तेंच्या फिचर फिल्मा खातीर। त्यांचे फिल्म सिलेक्ट जाला, हे खातीर आमकां सगळ्यांक उमेद जाता, आमच्या सगळ्या आर्टिस्टांक। आणि अशीच गोवा सेक्शनाची फिल्मां चड सिलेक्ट करची अशें दिसता आमच्या गोंयच्या फिल्म मेकराक। गोंयान खूब आतां फिल्म मेकर तयार जाल्यात, खूब फिल्मां तयार जावपाक लागल्यात, सो तेजो नंबर आनी वाडोवचो असो दिसता म्हाका गोवा सेक्शनान। ऑफकोर्स तेंचे क्रायटेरिया वेगळे आसूं शकता, पूण चडान चड जर फिल्मां आहेत तितले प्रोत्साहन आमचे गोंयचे फिल्म मेकराक, जे डिरेक्टर आहा, रायटर आसा, म्युजिशियन आहा, प्रोड्युसर आहा, तांकां एक उमेद जातली नेक्स्ट टायम करपा खातीर। ओके सर, जेन्ना पहिली फावटी फिल्म तुमच्या कडेन येयल्ली तेन्ना कशें कितें तुमकां दिसतालें? म्हणजे फिल्म ही एक विज्युअल माध्यम आसा, रायटर आपले कार्य करता, बरयता आणि दिग्दर्शक जो आसता आपल्या तकलेंत जे कितें विज्युअल्स आसता ते मांडटा, बट ते खऱ्या अर्थान जे टेक्निकल माध्यम म्हणजे तुमच्या थ्रू ते सगळे प्रोसिजर पार पडटा। कितें असले ते टायम डोक्यान जेन्ना ही फिल्म तुमच्या कडेन आयली? आणि सगळ्यात पयलीं म्हळ्यार ही फिल्म तुमच्या कडेन कशी पावली, प्रोसेस कितें? ॲक्च्युली म्हाजें बागे समजता हांव की दिनेश भोसले सर एवरी टायम तेंचे फिल्म आपले खंयचे हेजेर येता तेन्ना ते म्हाका पयलेच कॉल करता आणि ज्यो टॅक्निकल गोश्टी खातीर डिस्कस करता, सो आमी केन्नाय डिस्कस करून तेजेर मागीर फुडली डिसिजनां घेतात। आणि तेंचे विज्युअल इतलें परफेक्ट आसता की तेंचे सगळो प्री प्रोडक्शनाचो वर्क पयलोच रेडी आसता आणि एडिटींग पॉयंट ऑफ व्यू ते सगळे तेगेले शॉर्ट डिविजन सगळी तयारी करूनच ते मागीर सेटार वयता शूट करपा खातीर। सो तेंच्या वांगडा काम करपाची एक वेगळीच उमेद आनी तेंचे इतलें परफेक्शन आसता आनी ते इतले कूल आसता सेटार की खरेंच तेंच्या वांगडा कोणेंय काम करचें। सो अशें एक टॅलंटेड आनी कूल मायंडेड डिरेक्टर आमच्या गोंयान आहा दिनेश भोसले, आनी ऑलरेडी तांकां नॅशनल अवॉर्ड मेळ्ळा, सो तेंचे बरोबर काम करपाक मेळप ही खरीच शिकपा सारकी गोश्ट आसता। बरोबर, आमच्या गोव्यातील खूप चांगले कलाकार, गुणी कलाकार, जे कला अकादमी सारख्या संस्थेतून पासआउट झालेले नाट्य कलाकार, ते सगळे या चित्रपटामध्ये आम्हाला बघायला मिळत आहेत। सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे रावी किशोर आहे, त्यानंतर अंकिता सावंत ह्या देखील टेक्निकलमध्ये देखील आहेत आणि ॲज अन ॲक्टर म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे। गोव्यातील कलाकारांबद्दल काय सांगाल एकंदर? ॲक्च्युली आमचं गोवा असं स्टेट आहे की तिकडे भरपूर आर्टिस्ट आहे, भरपूर म्हणजे भरपूर कलाकार। बरोबर, कारण आम्ही आता एक फिल्म करायला गेलो होतो उत्तराखंडमध्ये, दिनेश भोसले डिरेक्टर होते, तिथे आम्हाला कलाकारांचा खूप तुटवडा भासला तिकडे। सो गोव्यात एवढे आर्टिस्ट आहे, एवढे ॲक्टर्स आहे, टेक्निशियन आहे, खरोखरच आम्ही भाग्यवान आहे की गोव्याचे एवढे कलाकार आहात। सो आमच्या फिल्ममध्ये जेवढे कलाकार आहेत सगळे गोव्याचेच आहे, म्हणजे ॲक्टर्स होते नामदेव फडते, मयूर मयेकर, आतोनेट डिसुजा, आरती गावडे, असे भरपूर कलाकार आम्ही गोव्याचेच घेतले आहे। मग मोगे मॅडम आहे कॉस्ट्यूममध्ये, असे अनेक, मग अल्टन डिकोस्टा आहे, ते आर्ट डिरेक्टर म्हणून होते। सो जास्ती करून सगळे आर्टिस्ट आणि टेक्निशियन होते गोव्याचेच होते आमचे। बरोबर, ह्या सिनेमाच्या संदर्भात दिनेश भोसले सर सध्या गोव्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या एका प्रोजेक्ट निमित्तानं ते मुंबईमध्ये आहेत। त्यांचं काय, त्यांची प्रतिक्रिया काय आहे, त्यांचं एकंदर म्हणणं काय आहे गोवन सेक्शन आणि त्याचबरोबर गोव्यातल्या या सेक्शनबद्दल, ज्या फिल्म्स इथे गोव्यातल्या फिल्म्स, रिजनल फिल्म्स ज्यांना उभारी मिळावी
या संदर्भात थेट दिनेश भोसले गोव्यात नाही आहेत पण मुंबईतून आपल्यासोबत जोडले जात आहेत. ते काय बोलत आहेत आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, हांव दिनेश भोसले. येत्या 20 तारखेच्यान नोव्हेंबराचे 54th इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया गोंयांत सुरू जाता. आमच्या गोंय सरकारान गोंयचे फिल्म इंडस्ट्रीक गोंयचे फिल्म फ्रेटर्निटीक सपोर्ट करपाक तांकां चालना दिवपा खातीर ह्या फेस्टिवलान एक वेगळे सेक्शन स्टार्ट केला. तेचें नांव आसा गोवन सेक्शन. ह्या सेक्शनान आमची खुबशीं गोंयची फिल्मां ज्युरी मेंबर सिलेक्ट करता आनी फिल्म फेस्टिवलाक ती दाखयता. ह्या वेळार म्हाका खोशी भोगता सांगपाक की आमचे फिल्म गाथन ह्या हितून सिलेक्ट जाल्ले आसा सेक्शनान आनी ते ओपनिंग फिल्म म्हणून 24 तारखेक सांजच्या 7 वरांचेर आयनॉक्सच्या स्क्रीन नंबर 4 दाखोवपाचें आसा. तशेंच तेज्या उपरांत बाकीची सगळी आमची फिल्मां जी सिलेक्ट जाल्या 7-8 तिवूय दाखोवपाची आसा. तेन्ना हांव सगळ्यांक आमच्या गोंयच्या फिल्म फ्रेटर्निटी तशेंच भायले लोक जे हे फेस्टिवल एटेंड करता तांकां एक विनंती करता की तुमी सगळ्यांनी आमची ही फिल्मां पळोवची सगळी आनी आमच्या सरकारच्या ह्या इनिशिएटिव्हाक सपोर्ट करचे. तशेंच आमचे गोंयचे फिल्म इंडस्ट्रीक सपोर्ट करचे अशी तुमचे कडेन विनंती करता. देव बरें करूं. थँक्यू.